Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 2.4 Excuses a Skit English workshop, and this is from your 8th standard English textbook. नमस्कार विद्यार्थ्यांना, मी सपना तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते सपना's होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही जर नवीन असेल या चॅनलला, तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करू शकता, जॉईनही करू शकता. आणि आपण आता सुरुवात करतोय पहिल्या प्रश्नाला. कंप्लीट द फॉलोइंग बाय इन्सर्टिंग द करेक्ट वर्ड्स फ्रॉम द स्किट. आता स्किट म्हणजे प्रहसन किंवा आपण इथे जी नाटक आहे, नाट्यछटा आहे, तर इथे आपण काय करतोय, याच्यामधले जे शब्द आहेत ते इथे वाक्यांमध्ये टाकणार आहोत. सो फर्स्ट इज द हेवी लोड वुड नॉट मूव्ह. तो आन्सर इज मूव्ह. मूव्ह हे उत्तर आहे. सेकंड बघा, सेकंड आहे सेंटेन्स द पोलीस अराइव टू डील विथ द क्राईम. डील विथ हे उत्तर आहे. Third, my friend offered me to eat chocolates in the classroom. So offered is the answer. I was in mad rush to find my lost notebook. So in mad rush is the answer. The injured child kept groaning with pain. So groaning is the answer. And sixth one is he stole the cash and vanished in the dark night. So vanished is the answer. Now the second question. सेकंड क्वेश्चन, रिअरेंज द ऑर्डर ऑफ द फॉलोइंग इव्हेंट्स ॲज पर द नॅरेटर. आता हे जर तुम्ही व्यवस्थित स्किट वाचलं असेल, नीट समजून घेतलं असेल, तर तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही आहे. पण एकदा आपण प्रत्येक प्रसंग बघूयात. द डॉग बिगॅन टू फॉलो रितेश टू स्कूल. कुत्रा त्या रितेशचा पाठलाग करायला लागला. द ग्रोनिंग मॅन जॉईन द थीफ अँड रॅन अवे. तो जो विवळत असणारा माणूस होता, तो काय करतो, त्या चोरासोबत जातो आणि पळून जातो. अ ह्यूज डॉग वॉज सिटिंग ऑन रितेश स्कूल बॅग. एक मोठा कुत्रा रितेशच्या शाळेच्या बॅगवर येऊन बसला. रितेश हर्ड अ स्क्रीम फ्रॉम द मेन रोड. म्हणजे रितेशनं एक मोठी किंचाळी आरडाओरडा मेन रोडवरनं ऐकला. अ थीफ केम रनिंग आउट ऑफ अ शॉप. एक चोर दुकानातनं धावत आला. 6, अ मॅन ग्रोनिंग विथ पेन वॉज लाईंग नियर द पेवमेंट. आणि अरुंद वाटेनं किंवा बोळीमध्ये एक माणूस काय करत होता, असा त्रासानं विवळत होता. डॉग रिफ्युजेस टू मूव्ह. आणि तो कुत्रा हलायला नकार देत होता. द डॉग इटसेल्फ फाउंड इट्स ओनर. आणि त्या कुत्र्यानं स्वतःचा मालक स्वतः शोधला. आता या सगळ्या वाक्यांमध्ये आपल्याला क्रम लावायचा आहे. आता याचं जो रिअरेंज करायचं सेंटेन्सेस, त्याची उत्तरं डायरेक्टली पण मी तुम्हाला दाखवू शकते, पण तुम्ही जरा समजून घ्या आणि लिहाण मग शेवटी दाखवते. रितेश हर्ड अ स्क्रीम फ्रॉम द मेन रोड. सेकंड, अ मॅन ग्रोनिंग विथ पेन वॉज लाईंग नियर द पेवमेंट. A thief came running out of the shop. The groaning man joined the thief and ran away. A huge dog was sitting on Ritesh's school bag. The dog refused to move. The dog began to follow Ritesh to school, and the dog itself found its owner. अशा प्रकारे आपण रिअरेंज केले सेंटेन्सेस. याचा क्रम इथे बघा. पहिला 4 नंबर, 6 नंबर, 5 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 7 नंबर, 1 नंबर, 8 नंबर, अशा क्रमानं आपल्याला अशी उत्तरं लिहायची आहेत. क्वेश्चन नंबर 3, डिस्कस अँड राईट द आन्सर्स इन युअर ओन वर्ड्स. आता चर्चा करायची आणि स्वतःच्या शब्दांमध्ये उत्तरं लिहायची. वेअर द एक्सक्यूज इज गिवन बाय रितेश फॉर हिज लेट अरायव्हल ट्रू. गिव्ह रिझन्स फॉर युअर रिस्पॉन्स. म्हणजे त्यांना म्हणायचं की रितेशने जी काही कारणं दिलेली आहेत, ज्या काही सबबी दिलेल्या आहेत, त्या खरंच खऱ्या आहेत का, किंवा त्याचे कारणं तुम्ही सांगायचं. तुम्हाला जर खऱ्या वाटलं तरी कारण सांगा, खोट्या वाटलं तरी कारण सांगा. Answer is Ritesh has given excuses in the school for his late arrival. All excuses are fake because he is creating imagination. He is creating an imaginary story. त्यांनी कशी केली होती, काल्पनिक सगळी कथा गुंफली होती, त्याच्यामुळे ती मला खोटी वाटलेली आहे. ह्याच्यापेक्षा तुम्ही सेंटेन्सेस लिहून पण तुम्ही प्रूव्ह करू शकता की कशा प्रकारे ते खोटं होतं. सेकंड क्वेश्चन आहे, डिड द टीचर बिलीव्ह रितेश स्टोरीज? हाऊ डू यू नो दॅट. म्हणजे शिक्षकांनी विश्वास ठेवला का त्या रितेशने ज्या काही कथा सांगितल्या, ज्या काही कथा रचल्या, त्याच्यावर तुम्हाला विश्वास वाटतो का की शिक्षकांनी जे विश्वास ठेवला. अँड हाऊ डू यू नो दॅट. आणि तुम्हाला कसं कळलं की शिक्षकांनी विश्वास ठेवला की नाही ठेवला. आन्सर लिहून घ्या. नो, द टीचर डिडंट बिलीव्ह ऑन रितेश स्टोरीज. व्हेन रितेश टोल्ड हिज स्टोरीज टू द टीचर, she said there's a story writing competition coming up. Would you like to send an entry? With the help of this sentence, I get to know that the teacher didn't believe on Ritesh's stories.
मी शेवटी शिक्षिका काय म्हणतात की अरे सगळं झालं का, छान काम केलं बरं का तू, पण तू स्टोरी कॉम्पिटिशन आहे आपल्या शाळेमध्ये भाग घेशील का. म्हणजे ज्या अर्थी त्या असं म्हणाल त्या अर्थी त्यांना माहिती होतं, त्या म्हणालच इनडायरेक्टली की तू कथा रचली आहेस, मग तू कथेमध्येच भाग घे ना, कथा लिहिण्या स्पर्धेमध्ये. याच्यावरनं मला कळलं की टीचरनी काही विश्वास ठेवला नाही. थर्ड क्वेश्चन आहे, वाय डिड द टीचर सजेस्ट दॅट रितेश शुड एंटर द स्टोरी रायटिंग कॉन्टेस्ट. म्हणजे टीचरने असं का म्हटलं की तू रितेश स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घे. त्याचं उत्तर आहे, द टीचर सजेस्ट दॅट रितेश शुड एंटर द स्टोरी रायटिंग कॉन्टेस्ट बिकॉज when Ritesh came late for the first period, teacher asked him. Ritesh started giving his excuses to teacher. He has number of excuses. Each of his excuses connected to each other like story. कारण त्याची जे कथा होती, त्याची जी स्टोरी होती, सगळी कशी होती, ही एकमेकाला कनेक्टेड होती. त्याच्यामुळे ती, म्हणून टीचर म्हणाला की ठीक आहे, तू एवढं छान कथा रचली तर घे स्टोरी रायटिंगमध्ये भाग. फोर्थ क्वेश्चन आहे, व्हॉट अकॉर्डिंग टू यू इज द बेस्ट वे टू करेक्ट चिल्ड्रन हु आर रेग्युलरली लेट टू स्कूल. आता जी मुलं कायम लेट येतात त्यांना कशा प्रकारे आपण करेक्ट केलं पाहिजे, त्यांना कसं शाळेमध्ये रोज वेळेवर येण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, यासाठी तुम्हाला काय वाटतं काय केलं पाहिजे. हे उत्तर प्रत्येकाचं वेगळं असेल, पण आता मी छोटासा प्रयत्न केला आहे बघा. काय वाटतंय तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर नक्की लाईक पण करा आणि मला कमेंट करून पण सांगा. सगळ्यात महत्त्वाचं, अकॉर्डिंग टू मी द बेस्ट वे टू करेक्ट चिल्ड्रन हु आर रेग्युलरली लेट. सगळ्यात पहिलं म्हणजे फाइंड आउट द मेन रिझन बिहाइंड देअर लेट टू स्कूल. म्हणजे शाळेत उशीर येण्याचं मेन कारण शोधलं पाहिजे. का त्यांचे बस उशिराची आहे का, त्यांना घरनं सोडायला कुणी नाही आहे का, ते लांब राहतात का, त्यांची आर्थिक परिस्थिती गरीब आहे का, ही कारणं शोधली पाहिजे. मीटिंग विथ पॅरेंट आणि पालकांसोबत संवाद साधला पाहिजे. काहींच्या घरामध्ये मुलांना कामाला लावतात किंवा घरचा उद्योग असतो, तिथं मुलं कामं करतात, कधी कधी मुलाची तब्येत ठीक नसते, काही कारणं असतात, ते बघितलं पाहिजे. काउन्सिलिंग फॉर लेट कमर्स, आणि जी मुलं उशिरा येतात ना त्यांना काउन्सिलर अपॉइंट केलं पाहिजे की ह्या नेमकं काय कारण आहे, पहिला तास बोर होतो का, उठायला उशीर होतो का, काय नेमकं होते कारण जाणून घेतलं पाहिजे. अँड गिव्ह रिवॉर्ड ऑन टाईम स्टुडंट. आणि त्या सगळ्यासोबत जे वेळेवर येत आहेत ना मुलं, वेळेवर यायला लागलेल्या मुलांना बक्षीस दिलं पाहिजे, ॲप्रिशिएट केलं पाहिजे. वर्गामध्ये सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे की चला ही मुलं येत आहेत रेग्युलर, म्हणजे खूप सुंदर गोष्ट आहे. अशामुळे मुलांना प्रेरणा मिळाली, मुलं रेग्युलर वर्गामध्ये येतील. याच्यापेक्षा पण वेगळं काही उत्तर असेल तर मला कमेंट करून सांगा की तुमच्या उत्तरामध्ये लिहा. फोर्थ क्वेश्चन आहे, रिपोर्ट द फॉलोइंग इन इनडायरेक्ट स्पीच. म्हणजे आपण काय करायचं आहे, रितेश म्हटला मे आय कम इन मॅडम. आता हे मी काय सांगणार दुसऱ्याला, रितेश म्हणाला की मॅडम मी आत येऊ का. बदललं ना सेंटेन्स स्ट्रक्चर. आपल्याला इनडायरेक्ट करताना काय करायचं आहे, आपण जसंच्या तसं कॉपी नाही करणार आहे. त्याच्यामध्ये काय करणार आहे, आपण रिपोर्ट करणार आहे दुसऱ्याला. त्याच्यामुळे कदाचित तेच ते शब्द कॉपी नाही होऊ शकत, त्याच्यामध्ये बदल होणार आहे. तर हा बदल आपल्याला लिहायचा आहे. आता इथे बघा, याचं उत्तर येणार आहे, रितेश रिक्वेस्टेड द टीचर इफ ही कुड कम इन. कारण आपण इथे काय करतो, रिपोर्ट करतो म्हणून बदलतं आहे. मिसेस सेन, रितेश यू आर टू अर्ली फॉर द सेकंड पिरियड. मिसेस सेन म्हणाल्या की अरे तू खूपच लवकर आला दुसऱ्या तासासाठी. याचं कसं येणार रिपोर्टेड, मिसेस सेन टोल्ड रितेश दॅट ही वॉज टू अर्ली फॉर द सेकंड पिरियड. थर्ड येणार आहे, रितेश आय हॅड लेफ्ट माय बॅग ॲट द शॉप. रितेश काय म्हणतोय, माझी बॅग शॉपवरच राहिली. तर उत्तर येणार आहे, रितेश सेड दॅट ही हॅड लेफ्ट हिज बॅग ॲट द शॉप. आता फोर्थ आहे, रितेश आय एम सॉरी मॅम. पण आता हे आपण रिपोर्ट कसं करणार, रितेश टोल्ड द टीचर दॅट ही वॉज व्हेरी सॉरी. आता इथे टीचर का आल्या, कारण आपण कसं म्हणतो, रितेश ना मॅडमला म्हणाला की त्याला खूप वाईट वाटते किंवा तो खूप सॉरी फील करतोय. तर हे आपण कसं करतो, हा त्याला म्हणाला काय, मग पुढे बोलायला सुरुवात करतो ना, तसं रिपोर्टेडमध्ये असतं इंग्लिशमध्ये पण. फिफ्थ सेंटेन्स आहे, मिसेस सेन देयर इज अ स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन. मिसेस सेन म्हणला की तिथे स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन आहे. मिसेस सेन सेड दॅट, मिसेस सेन म्हणाल्या देयर वॉज अ स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन. आता फिफ्थ क्वेश्चन आहे, इमॅजिन देयर इज अ स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन इन युअर स्कूल. फ्रेम अ नोटीस बोर्ड अबाउट द सेम टू बी पुट अप ऑन अ नोटीस बोर्ड. कवर द फॉलोइंग पॉईंट्स. मग त्यांनी म्हटलं की स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन आहे तुमच्या शाळेमध्ये, मग तुम्ही काय करा, एक नोटीस तयार करा. कशी, जी तुमच्या फ्रेम करून तुमच्या नोटीस बोर्डला लावता येईल. आणि त्यामध्ये सगळे पॉईंट्स, मुद्दे घ्या. कोणते मुद्दे, नेम ऑफ द कॉम्पिटिशन, कॉम्पिटिशनचं नाव लिहायचं. ॲट व्हॉट लेवल, कोणत्या पातळीसाठी आहे ते लिहायचं आहे, म्हणजे कोणत्या इयत्तांसाठी लिहायचं आहे. डेट, टाईम अँड व्हेन्यू, म्हणजे तुम्ही दिनांक लिहायची, वेळ लिहायची आणि ठिकाण लिहायचं. व्हेन्यू म्हणजे ठिकाण. ड्युरेशन फिक्स फॉर रायटिंग द स्टोरी. आता किती कालावधीसाठी आपण स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन ठेवली आहे.
पॉईंट टू बी कन्सिडर वाईल जजिंग विनर्स, म्हणजे विनर्ससाठी काय नेमके पॉईंट्स कन्सिडर केलेत, प्राईज काय असणार आहे आणि कॉन्टॅक्ट पर्सन फॉर पार्टिसिपंट एंट्रीसाठी कोण कॉन्टॅक्ट पर्सन असणार आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण इथे काय करायचं आहे, सगळ्या मुद्द्यांचा इथे आढावा घ्यायचा आहे, लिहायचे आहेत. आता आपण डायरेक्ट काय करायचं आहे, एक नोटीस तयार करूयात. ठीक आहे. द स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन हे टायटल लिहायचं सगळ्यात पहिलं. तुम्ही नोटीस बोर्डवर नोटीस लिहिताय ना, कळलं पाहिजे दुसऱ्यांना. School has organized a story writing competition for school students. Competition is for 5th standard to 10th standard students. You can write any story of your choice, but it must be your own creation. आता हे काय लिहिलंय मी म्हटलं आहे की स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन आहे, पण स्कूलनं तुमच्या ऑर्गनाईज केलेलं कॉम्पिटिशन आहे आणि कोणत्या स्कूल स्टुडंटसाठी केलेलं आहे आणि ते 5वी ते 10वीच्या मुलांसाठी आहे. यू कॅन राईट एनी स्टोरी ऑफ युअर चॉईस. तुमच्या मर्जीनं कोणती पण गोष्ट लिहा, पण दुसऱ्यांची लिहायची नाही, स्वतःचं क्रिएशन पाहिजे, स्वतः तयार केली पाहिजे. द कॉम्पिटिशन विल बी हेल्ड इन आवर स्कूल असेंब्ली हॉल ऑन सॅटर्डे द 15th of September 2021. आपल्याला तारीख, दिनांक, ठिकाण सगळं लिहायचं होतं, आपण ते सगळं लिहिलंय. ड्युरेशन ऑफ द स्टोरी रायटिंग विल बी 1 hour. आपल्याला 1 तास स्टोरी रायटिंगसाठी आहे. रायटिंग पेपर्स विल बी प्रोव्हाइडेड बाय स्कूल. तर शाळेमार्फत तुम्हाला रायटिंग पेपर्स मिळणार आहेत. 10 सप्टेंबर इज द लास्ट डेट ऑफ रिसिव्हिंग एंट्रीज. 10 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे एंट्री फॉर्म घेण्यासाठी. पॉईंट्स वेल जजिंग स्टोरीज विल बी. तर कोणत्या पण कॉम्पिटिशनला जज करण्यासाठी काही प्रमुख मुद्दे असतात. क्वालिटी ऑफ लँग्वेज, तुमची भाषा शैली कशी आहे, स्टाईल कशी वापरली तुम्ही, स्टोरी रायटिंग स्किल कसं आहे तुमचं, इमॅजिनेशन, कल्पनाशक्ती कशी आहे, नॉव्हेल्टी ऑर न्यूनेस, म्हणजे तुमच्या कथेमध्ये काय नाविन्य आहे. 3 prizes will be considered for each group of the student. तर तुमच्या प्रत्येक गटासाठी काय करणार आहे, तुमच्या 3 prizes आहे. आणि कॉन्टॅक्ट मिस्टर शिंदे सर फॉर गिविंग युअर एंट्रीज. तर तुम्हाला शिंदे सरांना भेटायला लागेल एंट्रीज फॉर्म देण्यासाठी. एंट्री फॉर्म्स आर अवेलेबल इन द स्कूल ऑफिस. एंट्री फॉर्म तुम्हाला स्कूल ऑफिसमध्ये मिळतील. हरी अप, घाई करा. प्रिन्सिपल परुळेकर विद्यालय, परुळेकर विद्यालय असं आहे. या पद्धतीनं तुम्हाला काय करायचं, नोटीस बोर्डवर नोटीस तयार करायची आहे. सो इन दिस वे वी हॅव रिटन ऑल द क्वेश्चन्स आन्सर. सो विद्यार्थ्यांना आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिली आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपना होम स्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.